निलिमाताई बावणे यांनी कृपया मंचावर यावं। सगळ्या मुलांना सुद्धा मी इथे आमंत्रित करते, कृपया त्यांनी इथे येऊन उभं राहावं अशी विनंती आहे। ज्यांना पुरस्कार मिळणार आहे म्हणजे आपला कार्यक्रम लवकर पुढे जाईल। मोना मेश्राम नागपूर शहरातून महिला क्रिकेट टीममध्ये शहराचं नाव चमकवताई बावणे, धरमपेठ पतसंस्थेच्या अध्यक्ष, 1100 कोटीचा कारभार चालू आणि 850 कोटीची बचत निलिमाताई बावणे। मीनाताई ठाकरे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सदस्य नीताताई ठाकरे, पद्मश्री तरला दलाल यांच्यातर्फे सर्वोत्कृष्ट पाककृती हा सन्मान आपल्याला प्राप्त झाला आहे। किचन खिलाडी ही गोल्डन स्पून आपल्याला मिळालेली आहे। लिव्हिंग फूड्स या चॅनलने आयोजित केलेली फूड फेस्टा या स्पर्धेतही आपण भाग घेतला आहे आणि पुरस्कार मिळाला आहे। शिल्पा गणवीर लोकमतनी यंगेस्ट एंटरप्रेनर म्हणून नावाजलेला असून 24 वर्षापासून हॉस्पिटल इक्विपमेंट्स तयार करण्याचं काम शिल्पा गणवीर करतात। शिल्पा गणवीर यंगेस्ट एंटरप्रेनर असून आदर्श शिक्षिका म्हणून आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे। अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं कार्य मिनलताई करतायत, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या। चंद्रकला गंगाधर चिकाणे 10 वर्षापासून माती